नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरु, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आहे ना 10:30 वाजले सकाळचे आणि बाहेर बघायला तर पाऊस नाही आज अजिबातच। हे बघा, तर मित्रांनो आहे ना सप्टेंबर संपत चाललाय, तर पावसाचा महिना पण संपत चाललाय, तर पाऊस कमी झालाय आता। आणि इकडे आपला भावेश आहे, काय काय घेतलंय भावेश? दाखव हत्यार, दाखव जरा हत्यार, दाखव अशी काय काय घेतलंय ते। हे बघा, तर मित्रांनो मागे आहे ना आपण रायवळ आंब्याला ग्राफ्टिंग केली होती हापूसची, तर ती बघायला चाललोय, म्हणजे तुम्हाला दाखवायची राहिली होती। तर आता आहे ना ते दाखवतो तुम्हाला, बऱ्यापैकी दुरे आलेत त्याला, म्हणजे आपली ग्राफ्टिंग आहे ना सक्सेसफुल झाली आहे। आणि अजून एक ग्राफ्टिंग करायची आपल्याला पायरी आंब्याची, ती पण दाखवतो तुम्हाला। आणि अचानक आहे ना सावली आली एकदम, काय झालं भावेश? ढगाच्या आड सूर्य आला काय? ढगाच्या आड सूर्य आला काय? सूर्याच्या आड ढग आला? सूर्याच्या आड ढग आला असेल तर सावली आले मस्त पैकी। तर मित्रांनो ना वातावरण एकदम भारी आहे, कोयता नाही आणला आपण वाटत। तर इकडे आहे ना आलोय आपण, तर दाखवतो तुम्हाला मस्त चालाय तुरा। तर मित्रांनो इकडे बघा, हा रायवळ रोपा होता आंब्याचा आणि ह्याला आपण इकडे ग्राफ्टिंग केली होती। हे बघा, तर एक आहे ना, हे बघा हे मेलं आणि वरची आहे ना ती जगली। बघा हे बघा, तर ही सुकून गेली, एक फाटी बांधली होती आपण ती, आणि एक फाटीला मस्त की तुरा आलाय मोठा। हे बघा, म्हणजे गंप्याची ग्राफ्टिंग आहे ना सक्सेसफुल झाली आहे। आणि अजून तिकडे आहे मित्रांनो तो मोठावाला आहे, काय पडतो की काय करतो, काय करतो तरी काय। तर इकडे भावेश आहे ना पायाखाली पण बघत नाही वाटतं मला वाटतं। हा ह्याला बांधायचं आहे, तर मित्रांनो हा छोटा रोप आहे ना ह्याला पायरीचं कलम बांधायचं आहे, तर त्याला बांधूया आणि तुम्हाला दाखवतो इकडलं जगलं काय। हे बघा, तर हा खूप मोठा होता बघा, हे खूप मोठं झाड आहे आंब्याचं। तर ह्याला आपण दोन ठिकाणी ग्राफ्टिंग केली होती आणि मला वाटतं ते मरत चालली आहे काय एक खुपडी बघूया। इकडे आहे ना मित्रांनो, हे बघा एका साईडची आहे, तर ह्याला पण एक तुरा आला होता पण वरून पानं सुकलेत वाटतं, पण ते जगेल। हे बघा छोटे छोटे येतात त्याला कोंब आणि इकडून पण येतात। हे बघा तरी पण जगेल, आणि ह्या साईडची पण मस्त, ह्या साईडची मस्त झाली ना। तर इकडे बघा एकदम भारी झाली, तर आपल्या दोन्ही आंब्यांचे ग्राफ्टिंग मस्त झाले एकदम, म्हणजे खालच्या पण रोप्याची जगली आणि ह्याची पण जगली। तर आता आहे ना आपण पायरीचा कलम बांधूया त्याला। आज कारागीर दुसरा आहे, तर इकडे भावेश आहे आज, आणि भावेशचं कलम आज जगतं काय बघूया ना। होय ना, मग मुळात नको भरण घातली तर बंद हे होईल ना। त्या साईडने मार, ज्या भेद ह्याच्या साईडने नको। हा बघा हा रोपा आहे आंब्याचा, तर ह्याला बांधूया आज त्याला। दोघांना आपण हापूसची बांधले, तर ह्याला पायरीची बांधायची आहे। तर आपण काय काय आणलं माहिती आहे का? इकडे बघा हे मेन आणलंय आणि तिकडे सूत, तिकडे रस्सी आणली आणि आपला सडिया हातोडा। तर मित्रांनो तू मागची व्हिडिओ बघितली नसेल ना त्या ग्राफ्टिंगची, तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे त्याची, तर तिकडे जाऊन बघा आपल्या गंप्याने कशी ग्राफ्टिंग केली होती आणि मस्त रिझल्ट आलाय त्याचा। तर ह्याला आपण पायरीचं कलम बांधूया, पकडतोस हे मित्रांनो ना आज मी ग्राफ्टिंग करतोय। खूप जाड चालू रे, चाललं तरी काढतोय की आपण काढतो खोड नाही चालूच काढतोय। ग्राफ्टिंग लावायला नवीन आहे काय? तर आज ग्राफ्टिंग वाला नवीन आहे मित्रांनो, तर आज आहे ना मीच ग्राफ्टिंग करून बघणार आहे, म्हणजे मी बांधलेला कलम कसा रिझल्ट देतोय ते। तर असं त्रिकोण मारून घेतलाय, काढू लागता बस
हे कुटायला पाहिजे सर्व तो काटला तो मित्रांनो ना बरोबर आले एकदम साल तर अशी साल काढायची बघा आणि अजून एक त्या साइडनी काय झालं काय करते मी म्हणूनच आलंय नाही खोय वरती गमते आलेलो होतो ना होय मग असे जावे की नको आज जाऊयात आम्हाला नाही तर उद्या जायत परवा नाही इकडे बघा अशी खाच करून घेतली आणि ह्या साईडने एक केली आहे बघा तर दोन दोन फाट्या बांधायच्यात आपल्याला इकडे जर पकडे जर आता तर इकडे बघा फाटे घेऊन आलोय दोन चांगले आहेत एकदम जाड आणि इकडे काय हे बघा तर इकडे आहे ना फाटे घेतले तर तिला आता अशी खाच मारून घ्यायची बघा आणि ह्या साईडने बघा तर साल ठेवून द्यायची दोन्ही साईडची बघा तर मस्तपैकी अशी खाच मारून घेतली आहे आणि तिला ना हात वगैरे माती वगैरे लावायला द्यायची नाही अजिबात आणि ही दुसरी वाली इकडे बघा तर दोन्ही साईडची साल ठेवली आहे आणि दोन्ही साईडने फक्त काढलंय सालावर आला पाहिजे बस तर बरोबर सालावर आले अजून जरा आता बरी होती ना तेवढी सालावर आली पाहिजे साल तर इकडे लावली आहे फाटी बघा अशी लावायची आणि ह्या साईडने एक बस तर इकडे बघा दोन्ही साईडने फाटी लावली आहे आणि आता ना ह्याला घट्ट बांधून घ्यायचं आधी तिकडे आहे ना घट्ट बांधून घेतले मस्त एकदम हे बघा आणि त्या साईडने एक तर आत्ता आहे ना मेन लावायचं आपल्याला तर इकडे तर हे ग्राफ्टिंगचं मेन आहे मार्केटमध्ये भेटतं सहज उपलब्ध होतं काय असतं नेमका काय मेन असतं काय माहिती कसलं बनवतात तर अशा प्रकारे मेन लावायचं एकदम पॅक करून घ्यायचं म्हणजे जर पाऊस पडला ना तर पाणी आज जाता कामा नाही अजिबात नाहीतर कुस्त ते म्हणजे ग्राफ्टिंग सक्सेसफुल नाही होत आपली तर इकडे बघा एकदम पॅक केलंय मस्तपैकी तर वरून कितीही पाऊस पडला ना तरी पाणी आतमध्ये जाणार नाही तर त्या खुंटीला पण असं बांधून घेऊया मस्तपैकी दोन्ही खुंट्या मारून झाल्यात दाखवतो मला हे बघा तर इकडे एक खुंटी मारली तर हा रायवळ आंबा आहे तर आता आहे ना ही खुंटी जगली ना की पायरी कलम होईल ह्याचं तर हा आहे ना हे जगलं की हे तोडून टाकायचं आंबा इथून आणि ह्या साईडने एक बांधलाय हे बघा आणि आपले पहिले बांधले होते ना ते मस्तपैकी झाले आहेत एकदम तर मित्रांनो आहे ना घरी आलोय आता तर एका नवीन रोप्याला आपण पायरीची ग्राफ्टिंग केली आणि अगोदरचे दोन ग्राफ्ट केले होते ना मागे तर गणपतीचे अगोदर केले होते त्याला मस्तपैकी कोंब आलेत वरती तर हा व्हिडिओ आहे ना इथेच एंड करूया तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद